नमस्कार मित्रांनो, भारतीय कला साधक या शृंखलेतल्या आजच्या भागामध्ये मी श्रीराम हसबनीस आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो। आपण पाहिलं मागच्या काही भागांच्या मध्ये आपण रवींद्रनाथ टागोर, कोल्हापूरचे बाबूराव पेंटर, राजा रवी वर्मा अशा दिग्गज चित्रकारांच्या बद्दल जाणून घेतलं। आजच्या भागामध्ये करवीर क्षेत्रातल्या अशाच एका दिग्गज चित्रकाराबद्दल आपण जाणून घेणार आहोत। कोल्हापूर म्हटलं की कलानगरी हे सगळ्यांना श्रुत आहे। ज्यांचं नाव मुसप्पीर अब्दुल अजीज, परंतु आबालाल रहमान असं ज्यांना ओळखलं जायचं असे हे कोल्हापूरचे चित्रकार। 1860 साली त्यांचा जन्म झाला। त्यांचे वडील करवीर संस्थानामध्ये जुन्या धर्मग्रंथांच्या सजावटीचं काम करायचे, हस्तलिखितासाठी नक्षीचं काम असेल किंवा हाताने ग्रंथ लिहिण्याचं काम असेल हे काम करायचे। पर्शियन भाषेचा त्यांचा अभ्यास होता आणि वडिलांच्या हाताखालीच वडिलांचं काम बघून बघून आबालाल रहमान हे सुद्धा चित्रकलेकडे वळले होते। कोल्हापूरच्या राजाराम हायस्कूलमध्ये इयत्ता 6वीपर्यंत त्यांचं शिक्षण झालं। आबालाल रहमान यांचा इंग्रजी, उर्दू, संस्कृत अशा इतरही भाषांचा सुद्धा अभ्यास होता। कोल्हापुरामध्ये ते चित्र काढत होते आणि एकदा असंच काही कर्मधर्म संयोगाने एका ब्रिटिश अधिकाऱ्याच्या पत्नीनं त्यांनी काढलेलं चित्र पाहिलं आणि तिला आश्चर्य वाटलं की कोल्हापूरसारख्या ठिकाणी इतक्या उत्तम दर्जाचं चित्र काढणारा मुलगा आपण असू शकतो। आणि त्यांनी कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्याकडे आबालाल रहमान यांना चित्रकलेतलं पुढचं शिक्षण मिळावं याच्यासाठी शिफारस केली। आणि हा आबालाल यांच्या जीवनामधला अतिशय उत्तम असा योग जुळून आला होता। शाहू महाराजांच्या आश्रयामुळे त्यांना मुंबईला सर जे जे स्कूल ऑफ आर्ट इथं शिक्षण घेण्याचं भाग्य लाभलं। मुळातच कलागुण त्यांच्या अंगी होते आणि त्यातच असं उत्तम तऱ्हेनं त्यांना कला शिक्षण घेता आलं आणि म्हणूनच 1888 साली त्यांच्या चित्राला व्हॉइसराय पदक मिळालं आणि त्यावेळापासून प्रत्येक वर्षी उत्तम विद्यार्थ्याला एक सुवर्णपदक देण्याची परंपरा सुरू झाली। आबालाल रहमान यांनी अतिशय वास्तववादी, अतिशय उत्तम चित्र रेखाटली। पेन्सिल शेडिंग, चारकोल, जलरंग, तैलरंग अशा सर्वच माध्यमात त्यांनी काम केलं, भरपूर काम केलं। त्यापैकीच काही चित्र आपण आज बघणार आहोत। पुढे ज्यावेळेला शाहू महाराज यांचं निधन झालं त्यावेळेला त्या घटनेचा आबालाल यांच्या मनावरती आघात झाला, कारण शाहू महाराजांच्या मुळेच चित्रकार म्हणून त्यांना शिक्षण घेता आलं होतं, त्यांना राजाश्रय मिळाला होता आणि असा आपला आश्रयदाता हरपल्याचं दुःख त्यांना इतकं झालं की त्यांनी आपण काढलेली बरीच चित्र पंचगंगा नदीच्या पात्रामध्ये सोडून दिली। आणि खरं वास्तविक कलाक्षेत्राच्या दृष्टीने ही एक प्रकारची हानीच होती। तरी देखील जी काही चित्र आपल्याकडे उपलब्ध आहेत त्याच्यावरून आबालाल यांचं काम किती अजोड दर्जाचं होतं हे आपल्याला लक्षात येईल आणि त्यांनी साकारलेल्या काही कलाकृतींचा आपण आज आनंद घेणार आहोत। वास्तववादी चित्रणातला उत्तमात उत्तम नमुना ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचं हे चित्र आपल्याला दिसत आहे। आपल्याला दिसेल या चित्रामध्ये एक महाराष्ट्रीयन स्त्री सतरंजीवर बसलेली आहे आणि हातामध्ये सुई आणि दोरा घेऊन सुईमध्ये ती दोरा ओवायचा प्रयत्न करते, त्यामुळे तिच्या नजरेमध्ये एकाग्रता आहे। तिच्या वेशभूषेवरून ती असल मराठमोळी स्त्री असावी असं दिसतं। तिच्या नाकामध्ये नथ आहे, गळ्यामध्ये अलंकार आहेत, पालथी मांडी घातल्यानंतर पायामध्ये असणारी चांदीची जोडवी सुद्धा आपल्याला दिसतात। हे चित्रण इतकं उत्तम आहे, आपण जर बघितलं तर प्रकाश योजना चित्रामध्ये उत्तम प्रकाराने साकारली आहे आणि कदाचित संध्याकाळची वेळ असावी असं बाहेरचं वातावरण आपल्याला दिसतं। ज्या ठिकाणी ही स्त्री बसलेली आहे तिथे पाठीमागे ठेवलेला एक कंदील दिसतोय आणि खिडकीतून बाहेरचंही दृश्य आपल्याला दिसतंय आणि साधारणपणे खिडकीच्या रचनेवरून
ब्रिटिश काळामध्ये ज्या पद्धतीच्या उभ्या आणि उंच अशा खिडक्या असायच्या अशाच प्रकारची ही खिडकी आपल्याला दिसून येते. आबालाल रहमानांनी आपल्या आजूबाजूला असणारे काम करणारे लोक, त्याच्यानंतर घोडे, उंट असे प्राणी, आजूबाजूचा परिसर, पंचगंगेचा घाट, कोल्हापूरला संध्यामठ नावाचं जे ठिकाण आहे तिथे रंकाळा तलावाच्या मध्ये असणारं दगडी मंदिर जे आपल्याला अर्ध पाण्यामध्ये दिसतं, तर त्या दृश्याचं अप्रतिम चित्र त्यांनी साकारलं आणि हे चित्रसुद्धा अतिशय प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण या अजोड अशा कलाकाराची काही कामं पाहिली. आपल्याला हा भाग कसा वाटला? आबालाल रहमान यांच्याबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्याला आणखीन काही गोष्टी माहिती करून घ्याव्याशा वाटतात हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा. भेटूयात आपण पुढच्या भागामध्ये आणखीन एका दिग्गज चित्रकाराचं जीवन आणि कलाकृती पाहण्यासाठी. धन्यवाद.